श्री गणेशाय नमः। एकादशी व्रतकथा। इंदिरा एकादशी, भाद्रपद कृष्ण पक्ष। महिष्मती नगरीचा राजा इंद्रसेन अत्यंत धार्मिक तसाच दानवीर व शूर पण होता। लक्ष्मीनारायणाचा तो परमभक्त होता। लक्ष्मीनारायणाच्या अनेक मंदिरांची स्थापना आपल्या राज्यात त्याने केली होती। राजा भल्या पहाटेस रोज गंगा स्नानास जात असे। एक दिवस राजा असाच गंगा स्नानास गेला असता त्याची आणि ब्रह्मानंद स्वामींची भेट झाली। ब्रह्मानंद स्वामींनी राजास पूजेसाठी एक शाळीग्राम दिला। ज्या दिवसापासून राजाकडे शाळीग्राम आला त्या दिवसापासून राजास विचित्र स्वप्ने पडू लागली। त्याचे दिवंगत आईबाप यमलोकात अतिशय हालात नरकयातनात दिवस कंठीत होते। असले भयंकर स्वप्न पाहिल्यानंतर दुसरेच दिवशी राजाने ब्रह्मानंद स्वामींची भेट घेतली व पडलेले स्वप्न ब्रह्मानंद स्वामींस सांगितले। ब्रह्मानंद स्वामी राजास म्हणाले, राजा, तू अत्यंत धार्मिक, दानवीर आणि शूर आहेस, हे मी मानतो। तुझे आई वडील जिवंत असताना तू त्यांची मनापासून सेवा केलीस, पण ते दिवंगत झाल्यावर त्यांच्यासाठी तू काहीच केले नाहीस। कदाचित त्यांच्या पूर्वजन्मानुसार कर्मगतीमुळे त्यांना नरकयातना प्राप्त झाली असेल, पण त्यांना सद्गती प्राप्त होऊन स्वर्गप्राप्ती होण्यासाठी तुला आता इंदिरा एकादशी व्रत करावे लागेल। या दिवसापासून नित्य शाळीग्राम पूजन पण करावे लागेल। स्वामींनी सांगितल्याप्रमाणे राजाने भाद्रपद कृष्ण पक्षातील इंदिरा एकादशी व्रत केले। त्यामुळे राजाच्या दिवंगत आईवडिलांना स्वर्गप्राप्ती झाली। या एकादशी व्रतामुळे आणि शाळीग्राम पूजनामुळे मृत आत्मे भटकत फिरत नाहीत, त्यांना सद्गती लाभते। एवढेच नाही तर हे व्रत करणाऱ्यासही पुढे स्वर्गप्राप्तीच होते। या एकादशी व्रतदिनी शाळीग्राम पूजन अवश्य करावे। या व्रतापासून आणखी फायदे असे आहेत, लहान मुलांना कुणाचीही नजर लागत नाही, घरात कुणासही बाहेरची बाधा होत नाही। झाली असल्यास हे व्रत केल्यास बाहेरची बाधा निघून जाते, मृत आत्मे संतुष्ट होतात, त्यांना स्वर्गप्राप्ती होते। द्वादशीस उपवास सोडावा, ब्राह्मणास भोजन व दक्षिणा द्यावी। जातस्य हि ध्रुवो मृत्यु ध्रुवं जन्ममृतस्य च तस्माद् परिहार्येथे न त्वं शोचितुमर्हसि। भगवद्गीता। ज्याने जन्म घेतला त्याला मृत्यू आहे, मृत झाला म्हणून त्याचा इतरांनी शोक करू नये, कर्तव्य पालन करावे। विठ्ठल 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई।